या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कणकवली तालुक्यातील तरंदळे गावातील धरण क्षेत्रात आत्महत्या केल्याची घटना घडली आहे। कणकवलीतील 17 वर्षीय मुलगी आणि 22 वर्षीय मुलगा यांच्या एकत्रित आत्महत्येने संपूर्ण सिंधुदुर्ग हळहळलाय। आत्महत्येमागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे। वेंगुर्ल्यात शिंदे शिवसेनेच्या 3 प्रमुख पदाधिकाऱ्यांचे एका पाठोपाठ एक तडकाफडकी राजीनामे दिलेत। वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, महिला तालुका प्रमुख दिशा शेटकर, उपजिल्हा प्रमुख सुहास कोळसुलकर यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले। शेअर बाजारामध्ये मोठा परतावा देण्याचा आमिष दाखवून कलमडी येथील महिलेची तब्बल 12,61,000 रुपयांची फसवणूक झाली। या प्रकरणी तिने दिलेल्या तक्रारीनुसार कोल्हापूर येथील संदीप पाटील यांच्यावर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला। वेंगुर्ले शहरातील निमुजगा भागात दुपारी अचानक आग लागली। याबाबत माहिती मिळताच वेंगुर्ला नगरपालिका अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणली। पालकमंत्री नितेश राणेंनी वचनपूर्ती केली आहे। सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांसाठी अवकाळी पावसाच्या नुकसानीपोटी 4.86 कोटी मंजूर झाले। शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित जमा करण्याचे आदेश त्यांनी दिले। फ्लॅग डे 2024 निधी संकलनमध्ये कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्रथम क्रमांक प्राप्त झालाय। राज्यपालांच्या हस्ते मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबोडकर यांनी हा सन्मान स्वीकारलाय। फोंडाघाट इथं घरात घुसून 2 महिलांच्या अंगावरील दागिने चोरण्याचा प्रयत्न फसल्यानंतर पसार झालेल्या टोळीतील आणखीन एका आरोपीला स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं मंगळवारी रात्री सांताक्रूज मुंबईत अटक केली आहे। विल्सन जॉन पिंटू असं त्या चोरट्याचं नाव आहे। ओंकार हत्ती दोडामार्गच्या कळणेत पुन्हा परतलाय। अलीकडेच त्याचा गोवा आणि सिंधुदुर्गच्या सीमा भागात संचार सुरू होता। वलसाड हापूसला जीआय मानांकन मिळाल्यास देवगडमधील आंबा बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होऊन देवगड हापूसला त्याचा फटका बसेल असं मत माजी जिल्हा कृषी बाजार समिती सभापती संभाजी साटम यांनी व्यक्त केलंय। मळेवाड ते आजगाव, सावरदेव आणि मळेवाड जकातनाका इथं दुचाकीस्वार छोट्या मुलीसह जात असताना गाडी खड्ड्यातील पसरलेल्या खडीवरून घसरून अपघात घडला। कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगाव येथील ट्रेल हंटर्स ग्रुपच्या सदस्यांनी स्तुत्य उपक्रम राबवलाय। त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील टोप येथून थेट गोवा येथील मोरजिम बीच पर्यंत 215 किलोमीटर अंतराची सायकल राईड यशस्वीरित्या पूर्ण केली आहे। देवगड तालुक्यातील पडेल इथं परदेशी स्थलांतरित दुर्मिळ बदकांचं आगमन झाल्यामुळे पक्षी मित्रांमध्ये आनंदाचं वातावरण आहे। सशस्त्र सेना दिनानिमित्त 7 डिसेंबर 2025 ला सिंधुदुर्ग जिल्हा सेवानिवृत्त सैनिक संघाच्या वतीनं जिल्हास्तरीय मिनी मॅरेथॉन स्पर्धा पार पडली। नोव्हेंबर 2025 मध्ये कोकण रेल्वेनं 1070 विशेष तिकीट तपासणी मोहिमा राबवल्यात, ज्यामध्ये 42,965 अनधिकृत अनियमित प्रवासी आढळलेत। भाडे आणि दंड म्हणून एकूण 2.33 कोटी रुपये वसूल करण्यात आले। ठाकरे शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादीकडून निवडून आलेले आमदार महायुतीच्या संपर्कात आहेत। 1 महिन्यात धमाका होणार असे संकेत मंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत। महायुती सरकारकडून बिबट्यांनी खाण्याच्या शोधात जंगलाबाहेर येऊ नये यासाठी जंगलातच शेळ्या किंवा बकऱ्या सोडण्याचा निर्णय घेतलाय। अधिकृतरित्या त्या निर्णयावर मंजुरीची मोहर उमटवली नसली तरी पुण्यातील काही भागांमध्ये बिबट्यांना खाण्यासाठी शेळ्या किंवा बकऱ्या सोडण्यात आल्या आहेत, अशी माहिती राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे। बिबट्यांच्या हल्ल्यात बळी पडलेल्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आमदार शरद सोनवणे यांनी बिबट्याचा वेश परिधान करत विधान भवनात आलेत। महाराष्ट्र बिबट मुक्त करा अशी मागणीही त्यांनी सरकारकडे केली आहे। लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही। योजना सुरू असताना आम्ही सकारात्मक भावनेने निर्णय घेतलाय, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली। राज्यातील जनतेला दर्जेदार प्रवासी वाहतूक सेवा देण्यासाठी 8,000 नवीन एसटी बसेसची खरेदी केली जाणार आहे। यामध्ये पहिल्या टप्प्यात 3,000 आणि दुसऱ्या टप्प्यात 5,000 बसची खरेदी केली जाणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सावजीसारखे तिखट आणि नागपुरी संत्र्यांसारखे गोड आहेत। जराही चिडचिड न करता देवेंद्र फडणवीस अंगावर येणाऱ्या विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करतात, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे। राज्यातील किरकोळ विदेशी मद्य विक्री आणि किरकोळ देशी मद्य विक्री दुकानांच्या स्थलांतरासाठी आता नोंदणीकृत सोसायटीची नाहरकत प्रमाणपत्र घेणं बंधनकारक राहणार आहे। हा निर्णय राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकसमान पद्धतीने लागू केला जाईल, अशी महत्त्वपूर्ण माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली आहे।
देशाचे माजी सरन्यायाधीश भूषण गवई सरन्यायाधीश पदावर असताना त्यांच्यावर भर सुनावणी दरम्यान बूट फेकून मारण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय। राकेश किशोर या वकिलाला काही वकिलांनी थेट चपलेनं मारहाण केली आहे। लुथरा बंधूंना इंटरपोलद्वारे लुकआउट नोटीस जारी करण्यात आली असून त्याचबरोबर अन्य एका घडामोडीत पासपोर्ट कार्यालयानेही लुथरांचे पासपोर्ट रद्द करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे। हडफडे येथील बर्ज बाय रोमिओ लेन नाईट क्लबला लागलेल्या आगीची सखोल चौकशी करण्यासाठी न्यायालयाच्या देखरेखीखाली एसआयटी स्थापन करण्याची मागणी करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे। पुढील 2 ते 3 दिवस मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात थंडीच्या लाटेचा मोठा इशारा भारतीय हवामान विभागाने दिलाय। उत्तर भारतातून थंड हवेचे प्रवाह वाढल्यानं राज्यात थंडी वाढतेय।